बघणार आहोत बाजरीची भाकरी कशी बनवायची। तर याही ते मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, मी तर एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडस मीठ घालून घेत आहे अगदी चिमूटभर। याही ते तुम्ही पाहू शकता एवढं चिमूटभर मीठ मी घालून घेत आहे यामध्ये। तर त्यानंतर मी बाजरीचं पीठ चाळून घेत आहे। अगोदर नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे बाजरीची भाकर कशी बनवायची ते। छान मळून चळून घ्यायची, जितके आपण पीठ मळून चळून घेऊ तितकी भाकर चवदार होते आणि छान लागते, एकदम चव उतरते त्याच्यामध्ये जास्त मळून चळून केल्यामुळे। थोडस पीठ पातळ झालं असं वाटल्यास कोरडं पीठ चाळायचं मधी मधी आणि छान मळून चळून घ्यायचं पीठ, जितकं मळून घेऊ तितकी भाकरी खूप छान लागते चवदार। लागेल तसं पाणी घ्यायचं थोडं थोडं आणि छान पीठ मळून घ्यायची पीठ। तोपर्यंत मी इकडं तवा पण तापायला ठेवलेला आहे गॅसवर, जोपर्यंत आपली भाकर तापून होती तोपर्यंत आपला तवा पण तापेल छान। या इथे तुम्ही पाहू शकता मी छान बाजरीचं पीठ मळून घेतलेलं आहे। आता यानंतर आपण भाकरी थापायला सुरुवात करू। हातावर अशी घ्यायची आणि खाली पीठ टाकून घ्यायचं थोडस, म्हणजे चिकटणार नाही, हाताला पण लावून घ्यायचं आणि छान थापून घ्यायची गोल आकारामध्ये। साईडला एक हात लावायचा थोडासा, थोडी गोल आकार येऊपर्यंत, आणि नंतर दोन्ही हाताने भाकरी थापायला सुरुवात करायची। मग गोल गरगरीत येते मग छान। या इथे तुम्ही पाहू शकता आपली भाकरी थापून झालेली आहे। आता मी तव्यावर टाकते डायरेक्ट। या इथे तुम्ही पाहू शकता आपला तवा पण छान तापलेला आहे। आता इथं थोडस म्हणजे तव्यावरती शेकून द्यायची भाजी, नाही तर पचणार नाही, आणि थोडं थांबून त्याला पाणी लावायचं, लगेच पाणी लावायची घाई नाही करायची, थोडीशी शेकून घ्यायची भाकरी आणि मग पाणी लावायचं। आता इथे मी एक मिनिटानंतर भाकरीला पाणी लावून घेत आहे छान। सगळीकडे पाणी लावून घ्यायचं, कुठेच ठेवायचं नाही कोरड। आणि आता आपण भाकरी उलटून घेत आहोत। लोखंडी तवा आहे हा। या इथे तुम्ही पाहू शकता आपली भाकरी किती छान पचलेली आहे। आता तोपर्यंत मी ही भाकर भाजते तोपर्यंत मी खाली पण दुसरी भाकरी पण थापून घेते। तोपर्यंत ही पण भाजन आणि दुसरी पण आपली थापून तयार होईल तोपर्यंत। ही पण त्याच पद्धतीने छान मळून चढून घ्यायची। याच पद्धतीने मी ही पण हे पण पीठ छान मळून चढून घेतलेलं आहे। आता आपण ही पण भाकरी छान थापून घेत आहोत। थोडस पीठ खाली चाळून घेत आहे खाली चिकटू नये म्हणून, आणि हाताला पण पीठ लावून घेतलं आणि या पद्धतीने भाकरी थापून घेत आहे। थोडस पीठ जास्त दिवसाचं झाल्यास ती भाकरी चिरा पडू शकते साईडला, म्हणजे जर 8 दिवसाच्या वर जर पिठाला झाले तर भाकरीला अशा काड्याने चिरा पडतात। आता आपण तोपर्यंत वरची भाकर पलटून घेऊ। कॅमेरा पडायला लागला होता। आता वरची भाकर मी पलटून घेत आहे मागची बाजू। या इथे तुम्ही पाहू शकता आपली मागची बाजू पण छान भाजून झालेली आहे। आता मी ती गॅसवर भाजून दाखवते तुम्हाला। तवा काढून घेतलेला आहे आणि गॅसवर मी भाकर पलटी मारलेली आहे, गॅस फुल केलेला आहे, आणि आता आपण अशीच ही भाजून घेत आहोत। नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे।
बाजरीची भाकरी कशी बनवायची। खूप सोपी आहे बनवायला, काय अवघड नाही। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर वर्ष फॅशनला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन असते ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर येईल। या इथे तुम्ही पाहू शकता आपली बाजरीची भाकरी भाजून तयार आहे। आता मी तुम्हाला एका ताटामध्ये काढून दाखवते, तुम्ही पाहू शकता आपली बाजरीची भाकरी किती छान झालेली आहे। या इथे तुम्ही पाहू शकता खूप छान टम्म फुगलेली आहे ती, म्हणजे पूर्ण तिची वाफ आपण बघू शकतो। नवीन शिकणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे। बाय बाय, भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आता मी दुसरी भाकरी पण करून घेते।